दक्षिण सोलापूर तालुक्यातील यत्नाळ येथे राहत्या घरी पतीनेच पत्नीचा गळा दाबून खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे। तर संजय हिरोळे असे आरोपी पतीचे नाव असून त्याने पत्नी रेखा संजय हिरोळे वय 32 हिचा गुरुवारी मध्यरात्री पावणे 1 सुमारास केबलच्या वायरने गळा आवळून खून केल्याचे उघड झाले आहे। यावेळे आश्चर्याची बाब म्हणजे खून केल्यानंतर स्वतः संजय हिरोळे हा पोलिसांसमोर हजर झालेला असून संजय आणि रेखा यांचे लग्न 15 वर्षापूर्वी झाले होते। त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी ही आहे। तर संजयला दारूचे व्यसन होते आणि तो सतत पत्नी व पत्नीच्या घरच्या लोकांकडे पैशांची मागणी करीत होता अशी माहिती नातेवाईक व ग्रामस्थांनी माध्यमांशी बोलताना दिली। यावेळी महिलेचा मृतदेह हा शवविच्छेदनासाठी सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी आणण्यात आलेला असून हॉस्पिटल मध्ये नातेवाईकांची प्रचंड गर्दी झाली आहे। त्यामुळे या घटनेने संपूर्ण दक्षिण सोलापूर हादरून गेले आहे। आनंद घुले पोरगी वया कळगी यारसरी वरून न्यायाकडे नन पूर्ण चुकू खरे न्यायाक कोणातरी रोयतनळर मोरनाक मध्ये बंदरो मिटास तो मिटासना पोरी ककानन जोंडितनन गंडा याड पोरी याड वन पारन पोरी आ यागिन मेगा क्या कुसळ कुसळ होगल त्यो तरी ऊरदवर यार मडतो भई नी एल नडबे कल्ले चोरे तिळ दिंडोदवर तिळ शेळ हसुडदव इवा आकीगी होगी वन 8 दिनक तमदु हिटर वायरली चावी हाकि कुत्तिगी हिचकि क्वाल्ली चा मनी चावी हाकि ऊर गाडी तोंड फेरी होड पोलीस स्टेशन पगंड काय घडलं नेमकं नेमका साहेब त्याने आमच्या पुरगीला लय त्रास देत होता आणि महिन्याला पैसा मागत होता आणि ना रसण करत होता। मी मुलगा बाहेर देशात बी पैसा पाठवलो त्याला अर्थी काय पडला माझ्या मुलगीला मारायचा साहेब। आता आता काय घडलेलं काय नेमकं पूर्ण संपूर्ण माहिती सांगा काय घडलं कसं काय घडलं काय केलेलं तिने संपूर्ण पूर्ण माहिती सांगा। त्याने बघा 15 दिवस माझा मुलगी बाहेर त्याच जमायचं बहिणीकडे गेलो आणि काल सकाळी 8:30 आल्यानंतर यांनी काय घटना घडली आम्ही फोन लावला तर फोन स्विच ऑफ नंतर आम्हाला 9:30 कळलं साहेब। तुम्हाला कोण दिले माहिती? पोलीस पाटील। पोलीस पाटील दिले का? जेंडर गावचा कशाने कशाने मारलेले काय वायर फंसे लावला के वायर ने वायर ने हाताने दोरी ने एवढा लांब वायर पडला होता आज पोलीस पोलीस कडे आहे साहेब तो कॅमेरा पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेत का? नाही तो हजर झाला साहेब हजर झाला ते 3 चौकी फिरलो एमआरडी पोलीस चौक घरकुल पोलीस ना लास्टला वासाला पकडले ए ओ यादी दे रे सांग काय घडलं होतं काय तुम्हाला काय काय माहिती? 9:30 फोन आला आहे त्यांनी तिकडचा पोलिसचा फोन आला होता ते एमआरडीसी पोलीस स्टेशन आलं होतं तिथून एक कुंभारला कुंभारला पाठवला कुंभारवरनं वासागला आणलं वासागवरनं आपल्या पोलीस पाटील गावचं रामचंद्र पवार त्याने काही फोन लावला सगळ्याकडं फोन लावला मी गेला त्यांनी अटकच आहे। कशाने मारलेले काय काय किती वाजता झालंय वायर काय तर चॅक करलं वगैरे बसवलं मागून जो त्यांनी पोरी ऐकत नव्हतं ते पोरला त्यांनी मागून घेऊन दाबलं काय केलं ते कोण किती वाजता झालंय हे काल कमीत कमी 5 वाजता 4 कुठं कुठं झालेलं यत्नाळ मध्ये। बिस्मिल्ला मंदी हाउस की मंदी खाने के लिए लोगों को करना पड़ रहा है इंतजार। सिर्फ 199 में दिल को खुश कर देने वाली मंदी सोलापुर वासियों का कई सालों का विश्वास। बीजापुर बेस में स्थित होटल बिस्मिल्ला ने शुरू किया है बिस्मिल्ला मंदी हाउस। बिल्कुल कम दामों में शानदार से शानदार जैतून अन्य प्रकार के मंदी सिर्फ और सिर्फ मिलेंगे बिस्मिल्ला मंदी हाउस में। अगर आप सोच रहे हैं कि अपने परिवार के साथ किसी अच्छे होटल में खाना खाने जाएं, तो देर किस बात की, एक बार बिस्मिल्ला मंदी हाउस में जरूर आएं। फैमिली के लिए एक खूबसूरत शानदार और खास फैमिली सेक्शन बिस्मिल्ला मंदी हाउस में आपकी सेवा में हाजिर है। अपने दोस्तों के साथ बाहर खाने जाना हो या किसी दोस्त की बर्थडे पार्टी सेलिब्रेशन करनी हो तो एक बार बिस्मिल्ला मंदी हाउस में जरूर आएं।
एक बार मंदिर खाओगे तो बार बार आओगे। हमारा पता बीजापुर बेस पुराना बिस्मिल्ला होटल, फर्स्ट फ्लोर सोलापुर।